अल्बा, ए अल्बा, अरे खोकला आला, खोकला आला, खोकला आला, खोकला आला. ये खाली, ये खाली. असं कसं काय कफ होतो तुला? हां, तू कसा कफ होतो अल्बाला? बाप रे. अल्बा, अल्बा, डिजर्या, डिजर्या, ए डिजरी. काय चाललं? ॲम्ब्युलन्सचा आवाज आहे. इकडे वर जायचं का तुला डिझायरी? वर जायचं डिझायरी? अल्बा, तुला नाही यायचं उडी मारून? अल्बाला नाही जायचं उडी मारून? ते गेलं निघून बघ. चल खाली लवकर ये अल्बा. अल्बा, अल्बा, डिझारीकडे बघते का तू? तू डिझारीला बघताय का तू? कुठे गेला डिझारी? हा डिझारी, काय करतेस? डिझारी काय करतेस? पळून गेलं ते. कुठे पळून गेलं? कुठे पळून गेलं डिझायरी? कुठे पळून गेलं? कसे गेले पळून? कसं गेलं पळून? अल्बाला कशा आवडतं नाही ते बसायला? अल्बाला आवडतं. अल्बाला कशा आवडतं? वर बसायला आवडतं, हो ना?